काल केरळमधील एका गावात ओमा चेतन नावाच्या महावताचा मृत्यू झाला। त्याच्या जाण्यानं त्यांचा जो पाळीव हत्ती होता ब्रह्मदेतन याचा जबरदस्त असा धक्का बसला आणि या हत्तीनं खाणं पिणं सोडून दिलं। त्यानंतर त्या हत्तीला मृत महावतचे दर्शन घेण्यासाठी आणले आणि वातावरण या ठिकाणी खूपच भावुक बनले होते। सध्या हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे। महाराष्ट्राचा स्वाभिमान मावळा चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका। धन्यवाद।